नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्षे या आमच्या विशेष मालिकेच्या 12व्या भागात आपलं स्वागत. 1967 ते 72 या काळात भारतात नक्षलवाद रुजून आला. 1980 ते 1998 या 18 वर्षात नक्षलवादाने आपली मुळं घट्ट रोवली. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या पेक्षा नक्षलवादी चळवळींकडून भारताच्या सुरक्षेला अधिक धोका आहे असं जाहीर विधान केलं. नक्षलवादाचं तिसरं आणि अधिक जहाल असं पर्व 2000 पासून सुरू झालं. नक्षलवादी कारवायांना पायबंद घालण्यासाठी 2001 मध्ये सलवा जुडूम ही मोहीम हाती घेण्यात आली. त्या अंतर्गत गावातल्याच आदिवासी तरुणांना एकत्र करून नक्षलवाद्यांच्या विरोधात सशस्त्र लढा देण्यासाठी प्रशिक्षित केलं गेलं. पण या योजनेमुळे मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला. 2000च्या दशकात नक्षलवादी चळवळीचा 20 राज्यात विस्तार झाला. सरकारी आकडेवारीनुसार देशातले 55 जिल्हे नक्षलग्रस्त झाल्याचं सांगण्यात आलं. मध्य प्रदेशातल्या दंडकारण्य जंगलात नक्षलवाद्यांनी आपल्या कारवायांचं केंद्र बनवलं. छत्तीसगड आणि झारखंड भागात पोलीस आणि माओवाद्यांमध्ये अनेक चकमकी होऊन युद्ध परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये अनेक जवान शहीद झाले. त्यामुळे सरकारने नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी 2007 ते 2010 दरम्यान ऑपरेशन ग्रीन हंट सुरू केलं. पण नक्षलवादी कारवाया अद्यापही सुरूच आहेत. आणखी काय काय घडलं 2002 ते 2006 या काळात स्वतंत्र भारतात ते आता आपण पाहूया. 27 फेब्रुवारी 2002ला गुजरातमधल्या गोध्रा जंक्शनजवळ साबरमती एक्सप्रेसचा S6 हा डबा 58 प्रवाशांसह जळून खाक झाला. राम मंदिराच्या उभारणीसाठी झालेल्या महायज्ञास हजेरी लावून परतत असलेल्या कार्यकर्त्यांचा यात मृत्यू झाल्यामुळे गुजरातमध्ये धार्मिक दंगे भडकले. गोध्रा जळीत कांड घडल्यावर 28 फेब्रुवारी ते 2 मार्च या दिवसात अहमदाबादसह गुजरातच्या 16 जिल्ह्यात प्रचंड नरसंहार झाला. यात 1000वर जास्त मुस्लिमांचा जीव गेला. 18 जुलै 2002ला भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे समर्थन मिळालेले मिसाईल मॅन डॉक्टर अब्दुल कलाम भारताचे 12वे राष्ट्रपती झाले. भारताचे ते पहिले वैज्ञानिक राष्ट्रपती आणि मुस्लिम समाजातून आलेले तिसरे राष्ट्रपती ठरले. परकीय गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्याची परवानगी देण्याचा निर्णय तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी 10 एप्रिल 2002ला घेतला. त्यामुळे विमान वाहतूक, पेट्रोलियम, दूरसंचार आणि अन्य खासगी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात परदेशी कंपन्यांनी गुंतवणूक केली. थोडा भुयारी आणि थोडा जमिनीवर असा भारतातला पहिला मेट्रो रेल्वे प्रकल्प दिल्लीत 24 डिसेंबर 2002ला सुरू करण्यात आला. या प्रकल्पाच्या उभारणीसाठी जपानमधील मित्सुबिशी आणि कोरियाच्या रोटेम कंपनीचं सहकार्य घेण्यात आलं. 22 मार्च 2002ला भारतीय महिला क्रिकेट संघाने परदेशातला पहिला विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर गेलेल्या महिला संघाने आफ्रिकेच्या महिला क्रिकेट संघाला 10 गडी राखून हरवलं. 25 ऑगस्ट 2003ला मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया आणि झवेरी बाजारात अतिरेक्यांनी कार बॉम्बचा वापर करून एकाच दिवशी 2 बॉम्बस्फोट केले. या स्फोटात 52 जण ठार झाले तर 150 लोक जखमी झाले. सिमी आणि लष्कर-ए-तोयबा या अतिरेकी संघटनांचा या स्फोटात हात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. अमेरिकेच्या अंतराळ यानातून प्रवास करणारी भारतीय वंशाची पहिली महिला कल्पना चावला नासाच्या कोलंबिया यानातून परतत असताना हे यान 1 फेब्रुवारी 2003ला जळून खाक झालं. संपूर्ण जगाला हेलावून टाकणाऱ्या या घटनेत कल्पनासह सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला. ऑगस्ट 2003 पासून भारतात स्वस्त प्रवासी विमानसेवा सुरू झाली. खाजगी विमान वाहतूक क्षेत्रात स्पर्धा वाढल्यामुळे एअर डेक्कन कंपनीने पहिल्यांदा आपल्या तिकीट दरात 30% कपात केली आणि त्यानंतर सर्व विमान कंपन्यांनी आपले दर कमी करायला सुरुवात केली. पेप्सी आणि कोका कोला कंपन्यांच्या शीतपेयामध्ये कीटकनाशकांचं प्रमाण परवानगीपेक्षा कितीतरी पटीने जास्त असल्याचा अहवाल CFACने 5 ऑगस्ट 2003ला दिला आणि संपूर्ण भारतात खळबळ उडाली. मात्र बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या दबावापोटी भारताने या शीतपेयांच्या विक्रीवर बंदी आणली नाही. पॅरिसमध्ये 2003ला झालेल्या जागतिक स्पर्धेत भारताच्या अंजू बॉबी जॉर्ज या महिला खेळाडूने लांब उडी स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं. जागतिक स्पर्धेत पदक मिळवणारी ती पहिली भारतीय ॲथलीट होती. महाराष्ट्रातल्या नाशिक कुंभमेळ्यात 28 ऑगस्ट 2003ला झालेल्या चेंगराचेंगरीत 39 जणांचा मृत्यू झाला. मिरवणुकीसाठी निघालेल्या साधूंपैकी काहींनी भाविकांच्या दिशेने पैसे उधळायला सुरुवात केल्यामुळे ही चेंगराचेंगरी झाली. 14व्या लोकसभा निवडणूक निकालानंतर 22 मे 2004ला काँग्रेसच्या डॉक्टर मनमोहन सिंग यांनी UPAचे पंतप्रधान म्हणून सूत्र स्वीकारली.
अर्थतज्ज्ञ असलेल्या मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणेचे अनेक कार्यक्रम राबवले. भारतातल्या सर्वात मागास अशा 150 जिल्ह्यांमध्ये कामाच्या बदल्यात धान्य ही योजना 14 नोव्हेंबर 2004 ला सुरू करण्यात आली. प्रत्येक सक्षम व्यक्तीला किमान 100 दिवसांचा रोजगार आणि 25% मजुरी अन्नधान्याच्या स्वरूपात देण्याचा निर्णय या योजनेत घेण्यात आला. महाराष्ट्रात दरवर्षी कुपोषणामुळे 1,20,000 पेक्षा जास्त बालमृत्यू होत असल्याचा डॉक्टर अभय बंग समितीचा अहवाल डिसेंबर 2004 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडण्यात आला. या अहवालाची दखल उच्च न्यायालयाने घेत कालबद्ध कार्यक्रम आखून उपाययोजना करण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला दिले. इंडोनेशियाच्या दक्षिणेला 26 डिसेंबर 2004 ला हिंदी महासागरात झालेल्या भूकंपामुळे सुनामी आली. भारताच्या अंदमान निकोबार बेटांसह तामिळनाडू राज्य, श्रीलंका, थायलंड, मलेशिया या देशात 100 फूट उंचीच्या लाटा उसळल्या. सर्व देशातल्या 2.25 लाख लोकांचा यात बळी गेला. भारतात 5,000 जणांचा मृत्यू झाला तर 12,000 लोक जखमी झाले. शैक्षणिक कार्यक्रमांच्या राष्ट्रीय प्रसारणासाठी भारताने एज्युसेट या उपग्रहाचं 20 सप्टेंबर 2004 ला प्रक्षेपण केलं. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात भारतातल्या 10,000 गावांमध्ये उपग्रहाद्वारे शिक्षण सुविधा मिळवून देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. तामिळनाडूतल्या तंजावर जवळच्या कुंभकोणम शाळेला 16 जुलै 2004 ला भीषण आग लागली. या आगीत 93 छोट्या विद्यार्थ्यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. विक्री कर आकारणीच्या पद्धतीत सुधारणा घडवून आणण्यासाठी 1 एप्रिल 2005 पासून भारतात व्हॅल्यू एडेड टॅक्स म्हणजेच वॅट लागू करण्यात आला. सुरुवातीला 8 राज्यांनी याला विरोध केला, मात्र वर्षभरातच सर्व राज्यांनी वॅट कर प्रणाली स्वीकारली. थेट घरापर्यंत टीव्ही चॅनल्स दाखवणारा म्हणजेच D2H सेवा देणारा इन्सॅट 4A हा उपग्रह 26 डिसेंबर 2005 ला अंतराळात सोडून स्थिर करण्यात भारताला यश आलं. या मोहिमेसाठी 530 कोटी रुपये खर्च आला. 25 जानेवारी 2005 ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातल्या मांढरदेवी यात्रेत चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत 300 जणांचा जीव गेला तर शेकडो लोक जखमी झाले. मृतांमध्ये महिलांची संख्या जास्त होती. 26 जुलै 2005 हा दिवस मुंबईकरांसाठी घातवार ठरला. एकाच दिवशी पडलेल्या 995 मिलीमीटर पावसाने मुंबईत आलेल्या महापुरात 1,000हून जास्त जणांचा मृत्यू झाला. शेकडो लोक बेपत्ता झाले. 10,000 ट्रक, 995 बसेस, 4,000 टॅक्सी तर 37,000 रिक्षा बुडाल्या. शेकडो संसार उद्ध्वस्त झाले. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी 16 डिसेंबर 2005 ला महत्वाकांक्षी अशी भारत निर्माण योजना सुरू केली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 8 लाख घरं बांधण्यात आली. 1 कोटी हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणलं गेलं. 12,000 किलोमीटरचे पक्के रस्ते बांधण्यात आले. 55,000 गावांमध्ये पाणी पुरवठा तर 20,000 गावांमध्ये वीज पोहोचवण्यात आली. विवाहित स्त्रियांवर घरातूनच होणाऱ्या हिंसक, शारीरिक, मानसिक अत्याचारापासून स्त्रियांना संरक्षण मिळावं यासाठी ऑगस्ट 2005 मध्ये प्रोटेक्शन ऑफ वुमेन फ्रॉम डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट हा कायदा संसदेने संमत केला. विवाहित स्त्रीच्या नावावर घर असो वा नसो नवऱ्याच्या घरात राहण्याचा हक्क या कायद्यानुसार स्त्रियांना मिळाला. 22 एप्रिल 2006 ला भारतीय जनता पक्षाचे नेते आणि अग्रगण्य राजकारणी प्रमोद महाजन यांची भाऊ प्रवीण महाजन याने 3 गोळ्या झाडून हत्या केली. धाकट्या भावानेच ही हत्या केल्यामुळे संपूर्ण देशभरात खळबळ उडाली. 11 जुलै 2006 ला संध्याकाळी मुंबईत 7 लोकल ट्रेन्समध्ये 7 भीषण बॉम्बस्फोट झाले. केवळ 11 मिनिटात एका पाठोपाठ एक झालेल्या या बॉम्बस्फोटात 210 जण ठार तर जवळपास 1,000 लोक जखमी झाले. पश्चिम बंगालमध्ये 1 डिसेंबर 2006 ला टाटा मोटर्सच्या नॅनो कार प्रकल्पाला शेतकऱ्यांनी संघटित होऊन ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली विरोध सुरू केला. या विरोधाला न जुमानता पश्चिम बंगालच्या कम्युनिस्ट सरकारने नॅनो प्रकल्प सुरू करण्यास परवानगी दिल्यामुळे 2008 ला हे आंदोलन आणखी भडकलं आणि टाटाना हा प्रकल्प पश्चिम बंगालमधून गुजरातला न्यावा लागला. 290 किलोमीटरचं अंतर सुपरसॉनिक वेगाने गाठत अचूक मारा करणारं ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र नोव्हेंबर 2006 पासून भारताच्या सैन्य दलात दाखल झालं. जहाजावरून, पाणबुडीतून, आकाशातून, जमिनीवरून अशा विविध ठिकाणाहून मारा करण्याची क्षमता असणाऱ्या क्षेपणास्त्राच्या सर्व चाचण्या यशस्वी झाल्या. भारतात देशी विदेशी उद्योजकांच्या प्रकल्पासाठी जमिनी मिळवून देणारी आणि बड्या उद्योजकांचं हित पाहणारी स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजेच SEZ ही योजना 10 फेब्रुवारी 2006 ला अंमलात आणली गेली.
मात्र अनेक राज्यातल्या शेतकऱ्यांनी आणि सामाजिक संघटनांनी या योजनेला जोरदार विरोध केल्यामुळे सरकारला अनेक SEZ रद्द करावे लागले. महाराष्ट्रातल्या भंडारा जिल्ह्यातल्या खैरलांजी गावात 29 सप्टेंबर 2006ला भैयालाल भोतमांगे या दलित कुटुंबातल्या चौघांची गावातल्या सवर्णांनी हत्या केली. या घटनेने महाराष्ट्रासह देशभरात खळबळ झाली. पण पोलीस तपासातल्या हलगर्जीपणामुळे यातल्या 47 पैकी 8 आरोपींनाच जन्मठेप आणि फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.